नीट जा रसिकाते. हो हो चला येते. हा या सांभाळून जा. हो हो संजय संजय तू इतक्या पहाटे इथं कसं काय? ते रिपोर्ट काल कीर्तीला एक फाईल दिली होती त्यात एक रिपोर्ट चुकून राहिलाय. तो अर्जंट आहे जरा म्हणून आलो इतक्या सकाळी. अरे लवकर हवाय तो मला म्हणून. हा पण कसली तुमची 24 तासाची काम, रात्र नाही दिवस नाही. ह जरा बोलवता का कीर्तीला? ठीक आहे ये लवकर ये. काय पाहिजे ते घेत चल. कीर्ते काढ जरा. ए कीर्ते संजय आलाय बघ. त्याला काय ते महत्वाचे कागद पाहिजेत त्याचे. रिपोर्ट काल फाईल मध्ये राहिले ना तुझ्या, तो हवाय. हो हो बरोबर मी घेऊन येते. चला आता आम्ही पण येतो. जरा थांबा सविताताई. कीर्ते अगं ते सविताताईंचं पाकिट पण घेऊन येताना. हो घेऊन येतो. तुम्ही आमची मंगळागौर गाजवलीत, माझ्या जानवीला आशीर्वाद दिलेत, तुमचे आभार मी कसे मानू तेच समजत नाहीये बघा मला. नाही नाही आभार वगैरे नको. आता फक्त आम्हाला येण्याची परवानगी तेवढी द्या. हा कीर्ते अगं ये लवकर. आले आले. हे मला जमतील तसे दिले आहेत मी, गोड मानून घ्या. नाही नाही तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे हो. चला आता येतो आम्ही. चला ग. कोणी कुठेही जाणार नाही. काय ग कीर्ते यांना कशापायी थांबायला सांगितलंस? अगं वेळ बघ किती झाली, उशीर होईल त्यांना. हो हाच विचार माझ्या मनात आला म्हणून मी थांबा म्हटलं. तुम्हाला संजय सोडेल हो ना रे? हो हो नो प्रॉब्लेम. नाही नाही कशाला. नाही म्हणजे आम्हाला उशिरा घरी जाण्याची सवय आहे हो. आम्ही सगळ्या जणी एकाच परिसरात राहतो ना. आम्ही जाऊ बरोबर. चला ग चला. ओ नाही सविताताई पण माझ्या मनाला ते नाही बरं वाटणार. कीर्ती सांगते ना तसंच करूया. तुम्ही जा संजय बरोबर. अहो कशाला उगस त्रास त्यांना. नाही नाही अहो त्रास काय त्यात, मी सोडतो ना तुम्हाला. निघूया. बर बर येतो. चला ग सावकाश जा. होय होय. चंद्रकला बाई तुमच्या लेकीला आमचे खूप खूप शुभ आशीर्वाद हो. तुमच्या या घराला कोणाची नजर ना लागो. तुमच्या घराला तर नजर लागली आहे, आता फक्त थोडे दिवस मग बघा तुमच्या घराची काय अवस्था होते ते. येते हो येते. हा येतो. अरे संजय ते काय ते तुझे कामाचे कागद घ्यायला आला होतास ना. अरे हो विसरलो. कीर्ते जरा चहा टाकशील का? त्यांची पण यायची वेळ झाली. हा मी आलेच जरा. आ
सावकाश थकलो बर. जरा गाडीपर्यंत चालत जावं लागेल तुम्हाला. इथे पार्किंग नाही ना, गाडी गल्लीच्या बाहेर उभी केली. बर हरकत नाही हो. या चला. तुम्ही राहता कुठे म्हणाला? कपिलेश्वर मंदिराच्या पाठीमागे. बर होय होय. आणि मग हे असे मंगळागौरीचे कार्यक्रम कधीपासून करताय साधारण? एक वर्ष झाले. किती कार्यक्रम झाले गेल्या वर्षभरात? असा हिशोब वगैरे काय ठेवत नाही हो आम्ही. नाही आपलं सहज एक अंदाज. बरेच झाले असतील. कसं आहे की तुमची आजकालची नवीन पिढी, तुम्हा लोकांना काही आपल्या परंपरा चालीरीती माहीत नाही. त्यात तुमच्या बायका आणि मॉडर्न आपल्या चालीरीतींना रीती भातीनं नाकमुरडणाऱ्या व तुमच्यासारख्या मुलांना आपली परंपरा संस्कृती कळावी ना म्हणून आम्ही सगळ्या बायकांनी हे कार्यक्रम सुरू केले हो. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, आजच्या सारखेच आमचे सगळे कार्यक्रम दणक्यात होतात बर. पण तुमचे कार्यक्रम मिळावेत म्हणून तुम्ही काही जाहिरात वगैरे करता की असेच ओळखीतून कार्यक्रम मिळतात? फारच प्रश्न करतोय. पोलीस असं वाटत. तुम्ही बरोबर ओळखले वाटलंच. पण कसं आहे पोरा, रात्रभर नाचून आम्ही म्हाताऱ्या थकलोय. आता तुझ्या पोलिसी प्रश्नांची उत्तरं द्यायला उद्या पोलीस चौकीत आलं तर चालेल का? अंगात त्राण नाही हो आता प्रश्न उत्तरांसाठी. सॉरी, माझ्या लक्षात नाही आलं. तुम्ही दमला असाल ना? या तुम्हाला मी सोडतो. चला ग. जी जी अक्का, कार्यक्रम तुझ्या मनासारखा झाला ना? हो अगदी. त्याच्यापेक्षाही चांगला झाला. अरे घरातल्या बायका खेळ खेळतातच, पण ह्या वेळेला मी खास मंगळागौरीचे खेळ खेळणाऱ्या बायकांना बोलावलं होत. जीजी अक्का, त्या मावशीने गाठोडं छान घातले ना, म्हणजे खरंच एखादं कापडाचं गाठोडं असावं असं जमिनीवर फिरत होत्या. काय अगं, जुनी हाडं असत्यात ती. नाहीतर आजकालच्या पोरी आईन विषयीत म्हणतात माझी कंबर दुखतीय, कुठं माझी पाड दुखतीय. पर या बायका तुला सांगतो 80 झाल्या तरी अगदी खुटखुटीत असत्यात बघ. माझ्या सुना पण काही कमी नाही येत. आपली कीर्ती अशी नाचत होती जशी काही वीज चमकत होती. बर मग. काय सामान घेऊन कुठं निघालात तुम्ही? आवता जान्हवीच्या मंगळागौरीसाठी आलो. कार्यक्रम अगदी जोरात झाला. पण आता निरोप द्या आम्हाला. आहो, पण एवढ्या सकाळी कुठे निघताय? दुपारी जेवण करा आणि मग निघा ना. अगं, माझी थांबायची खूप तयारी होती आणि असंही तुमच्या पाहुणचाराला कोण नाही म्हणणार. पण आमच्या जान्हवीला थांबायचंच नाहीये, तिला भारी घाई झाली. थांबलो असतो आम्ही, पण दिलीपना 4 बाहेर गावी जायचं. अरे आणि ते निघायच्यात ना, आम्हाला तिथे पोहोचायला हवं म्हणून थोडी घाई करते. नवऱ्याला भेटायची घाई झालेली आहे, दुसरं काय नाही. आता यावर आपण काही बोलू शकणार आहोत का? निघा तुम्ही. पण सावकाश जा. येते जीजे. हो भाऊ. येते. सांभाळून राहा बरं का पुरी. बाय वहिनी. बाय. येते शुभम दादा. या घेतो मी ती बॅग. राहू येते का जीजा? काय जीजा, का मला एक महत्वाचा कॉल करायचा. मी येते. हा ठीक.
थँक्यू साहेब. हॅलो संजय, काही कळलं त्या बायकांपैकी कोण होतं ते? नाही कीर्ती, आपल्याला वाटत होतं तसं तर काहीच नाहीये. अगं घरोघरी जाऊन मंगळागौर साजरी करणाऱ्या बायका आहेत या. आय मीन असे खूप ग्रुप्स असतात पण ह्या अगदी साध्या घरातल्या बायका आहेत. नाही संजय, मला खात्री आहे त्या बुलेट्स आणि गन लपवणारी व्यक्ती त्या बायकांपैकीच कोणीतरी आहे, कारण बाहेरून कोणी दुसरं आलंच नाहीये. पण कीर्ती, ह्या बायकांवर संशय घ्यावा असं काहीच नाहीये. ठीक आहे, बघूयात. ओके. मंगळागौरीला कोण कोण बायका आल्या होत्या? गायकवाड काकू होत्या, शिंदे काकू होत्या, दामले काकू होत्या, आणखीन हां, लाल रंगाची साडी नेसलेली एक बाई होती, पिवळ्या रंगाची साडी नेसलेली एक बाई होती, ती उत्तम नाचत होती. पण ह्या बायकांपैकी कोणीही त्या सामानाच्या जवळ गेलंच नाही आहे. कोण असेल ती व्यक्ती? माझ्या प्लॅनबद्दल कोणाला कळलं नसेल ना. मगाशी वॉशरूमच्या निमित्ताने त्याच बाहेर गेल्या होत्या आणि मंगळागौरूचे खेळ खेळण्यासाठी जे सामान लागणार होत ते सगळं सविता मावशी घेऊन आल्या होत्या. म्हणजे हे सगळं सविता मावशीने नाही ना केलं? हा कीर्ती बोल. हॅलो संजय, तू आत्ताच्या आत्ता त्या बायकांना थांबव. अगं पण काय झालं? हे बघ, हे सगळं मी नंतर सांगते, तू त्या बायकांना आत्ताच्या आत्ता थांबव. कीर्ती, मी जस्ट त्यांना सोडले, आत्ताच त्या गाडीतून खाली उतरले. अरे मग काय झालं, हाक मार आणि थांबव क्विक. ओके ओके ओके, रिकामे त्या सगळ्या बायकांना बोलवा, परत बोला, सगळ्यांना गोळा करून इकडे आणा इमिजिएटली. येस सर. हॅलो कीर्ती, सांग काय झालं, एक्झॅक्टली काय झालं सांग. हे बघ संजय, त्या ग्रुपमध्ये एक म्हाताऱ्या बाई आहेत, मावशी आहेत, त्यांचं नाव आहे सविता मावशी. पिंक कलरची साडी नेसली आहे, मोठा चष्मा लावला आहे, त्यांना थोडंसं बाक आहे. मला त्यांच्यावर खूप जास्त डाऊट आहे. मला असं वाटतं की त्या बुलेट्स आणि गन्स त्यांनीच लपवले आहेत. बरं, रिकामे त्यांना घेऊन येतच असतील, जे काही होईल ते मी लगेच तुला कळवतो. संजय प्लीज लवकर कर काय ते. डोंट वरी. सर, त्याने घेऊन आले. काय झालं साहेब, आम्हाला का बोलवलं? एक मिनिट, तुमच्यामध्ये आणखी एक बाई होती, अशी उंचशी वयस्कर, चष्मा लावला होता तिने, ती कुठे? सर, आपण त्या बाईला मागच्या नाकर सोडलं यार. हा कीर्ती बोल. हॅलो संजय, काय झालंय नी अपडेट? अगं ती बाई मागच्याच नाक्यावर उतरली. काय? नाही नाही, डोंट वरी, मी रिकामेनं तिला शोधायला पाठवतोय. रिकामे, तुम्ही पटकन त्या बाईला घेऊन या. सर. संजय, त्या मावशी हातात न निसटता कामा नये, काही करून त्यांना शोधून काढ. ओके, मी जे काय होतं तुला कळवतोय. चला गाडी मागे घ्या फटाफट. बरं, तुम्ही मला सांगा, ती जी बाई होती ती कुठे राहते, तिचा पत्ता काय आहे? आम्हाला नाही माहीत. असं कसं? ती तुमच्याच ग्रुप मधली होती ना, तिच्याबद्दल तुम्हाला काहीतरी माहित असेल? नाही, मंगळागौरीचा आमचा एवढाच ग्रुप आहे, तिने आम्हाला मानधन दिलं आणि ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं. म्हणजे तुम्ही कोणीच तिला ओळखत नाही? नाही. ती कोण कुठली तुम्हाला काहीच माहित नाही? ठीक आहे, जा तुम्ही.
काय झालं, सापडली की नाही? सर, नाक्यावरून कुठे गेली काहीच कळलं नाही. तुम्ही नीट बघितलं का? हो सर, मी आजूबाजूच्या दुकानात पण चौकशी केली, पण ते म्हणतात अशी म्हातारी बाई आम्ही पाहिलीच नाही. हॅलो हॅलो संजय, काय झालं? मी आले का त्या बाई? नाही, ती बाई कुठे गायब झाली काहीच कळत नाही. रिकामेनी सुद्धा तिला खूप शोधलं, आणि ती ह्या बायकांपैकी पण नाहीये. ह्या बायकांपैकी कोणी तिला ओळखत नाही, त्यांनी तिला कधी बघितलं सुद्धा नाहीये. काय म्हणजे हे सगळं सविता मावशीने नाही ना केलं? चंद्रकलाबाई, तुमच्या लेकीला आमचे खूप खूप शुभ आशीर्वाद हो. जीजी अक्का भाऊ, मी निघते. हा काय ग, काय ग, रात्र जागवलीस आणि आता कुठं निघालीस का आम्हाला? काल रात्री तर बोलत होतीस की दमायला झालंय, पाय दुखतायत म्हणून. मग आता कुठं चाललीस तू? जीजी अक्का, मला आत्ता निघावं लागेल, खूप महत्वाचं काम आहे, मी येते. हा काम काय तब्येतीपेक्षा जास्त महत्वाचं असतं का? नाही ना, चला आराम कर. तुझे ते चोर दरोडे खोर वाट बघतील तुझी, कळ काढतील तेवढ्या वेळ जा. जीजी अक्का, मला काल बरं वाटत नव्हतं, पण आता मी ओके. बाई हे बघ, मी नेहमी तुझी बाजू घेतो, येतो का नाही हा, पण यावेळेस कला बरोबर बोलते. अगं उद्या तू आजारी पडलीस तर चौकीतले लोक येणार आहेत तुझा आजार पण काढायला. हा भाऊ, जीजी अक्का, मी आता नाही थांबू शकत, मला खूप महत्वाचं काम आहे, मला निघावं लागेल. ते कधी महत्वाचं नसतं सांग मला. अगं पण तब्येतीची पण काळजी घ्यायला पाहिजे की नाही? जीजी अक्का, यांना अशी कधी पण सुट्टी नाही घेता येणार, त्यांना जावं लागेल. घरातलं काही काम असेल तर मी करतो जीजक. हा आला बायकोचा वकील. अरे घरात काही काम आहे म्हणून थांबायला नाही सांगत आहे मी तिला. काल रात्री दमली आहे ना, थोडासा आराम मिळावा म्हणून सांगते. ती स्वतःहून काय तिची काळजी घ्यायची नाही म्हणून मी बोलते. जाऊ दे कले, वर काय आपलं ऐकायची नाहीत. आणि कीर्ती जर चौकीला गेली नाही तर सुटणार नाही असं काहीतरी तिडा असेल, जाऊ दे. आता मी काय बोलू मग यावर? जाग कीर्ते, पण जरा जपून जा. हा आणि थांब थांब कीर्ते, हे बघ तू काही खाल्लं नाहीयेस ना, थालीपीठ केली मी डब्यात बांधून देते तुला. जीजी अक्का, मला आता खरंच खूप उशीर होतोय, मला आता नकोय काही. मी कोणाला तरी डबा घ्यायला पाठवते, त्याच्याबरोबर पाठवा. ओके, मी आता येते. हा ठीक आहे, पण नक्की पाठव. हो हो हो, येते. मी आहे दुकानात जीजे. संजय, एनी अपडेट? नाही, ती सविता कुठे गायब झाली काहीच कळत नाहीये, पण तू म्हणालीस तसं स्केच तयार करून घेतले. सर, स्केच तयार. सविताचं हे हुबेहूब चित्र, आता ती सापडायला जास्त वेळ नाही लागणार. संजय, आता हे स्केच सगळीकडे सर्क्युलेट करूयात, हिचा काही रेकॉर्ड मिळतोय का तेही चेक करूयात, आणि हो आसपासच्या सगळ्या शहरांमध्ये पाठवूयात. म्हणजे जर शिर्डी सोडून पळून गेली असेल तरीही सापडेल ते. काही झालं तरी ही बाई सापडायलाच हवी. सापडेल.
नक्की सापडेल. माझ्या घरात घुसून हत्यार लपवून फरार झालेल्या बाईला सोडणार नाही मी. अख्खी शिर्डी पिंजून काढेन. पण त्या बाईला शोधल्याशिवाय मी शांत बसणार नाही. कीर्ती, मी आताच हे स्केच सगळीकडे सर्क्युलेट करतो. ओके हडकर, थँक्स. तुम्ही पण निघा आता.